भरतरी नाटकाशी ना दाभन मुक्काम पोस्ट कोर्टी तालुका करमाळ जिल्हा सोलापूर. मी गेले 10 वर्षापासून डाळीबाईची शेती करतोय. आमच्याकडे तसं पाहिलं तर एकदम ड्राय भाग आहे आणि जमीन पण खडकाळ आहे. पाण्याचा एवढा मोठा सोर्स नाही. कॅनल आले परंतु ते कॅनलला पाणी येत नाही, थोडं आमच्यापर्यंत ते पोचत पण नाही. तर विहीर बाग आहेत आणि बोर बाग आहेत आमच्याकडे आहे. तर पहिल्यापासून दुष्काळाला अगदी सामना करतच हे पीक आणावं लागतात. एक दुष्काळात अगदी तग धरणार फळपीक फक्त डाळिंबाचंच आहे. कारण जरी थोडंफार अलीकडे पलीकडे झालं तरी टँकरने पाणी घातलं तरी ते जगू शकतं अशातलं हे पीक आहे. म्हणून शक्यतो आम्ही डाळिंबीकडे वळलेलं आहे. इतर पिकं भुसार असतात परंतु त्याच्यात पाहिजे एवढं मजुरानी किंवा रोगाने परवडत नाही. आता डाळिंबाची शेती करत करत मी सुरुवातीपासून ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंचपासून तालुका लेव्हलला सभापती पदापासून जिल्हा बँकेच्या डायरेक्टर पदावर आणि माझी मिसेस महिला बाल कल्याण सभापती होती 2003 आसपास सोलापूर जिल्ह्याला. आणि परंतु खरं माझं सगळ्या क्षेत्रात राजकीय असेल किंवा शेतीच्या क्षेत्रात असेल माझ्या मिसेसने मला जेवढं सहकार्य केलं त्याच्यामुळे मी आज या पदाला येऊन पोहोचलो आहे. राजकीय असेल किंवा शेतीच्या बाबतीत असेल, कारण प्रत्यक्षात मजुराबरोबर किंवा समजा काम करायचं असेल किंवा शेतीतले कुठले काम करायचं असेल प्रत्यक्ष आमची मिसेस त्या मजुराबरोबर अगदी सलगीने ते काम करून घेते. आणि ते काम करून घेण्याचं खरं कौशल्य तिचं आहे. मी फक्त राजकीय कसं गावात गेलं सकाळी 9-10 वाजता आणि संध्याकाळी आलं एवढ्यापर्यंत ठीक होतं, परंतु सकाळ संध्याकाळच्या फावल्या वेळात सुद्धा मी भरपूर शेतीत लक्ष दिलं आणि त्याच्यामुळे ही शेती आज एवढ्या येते. मी शेतीत आलीकडं डाळिंबाला जास्त रासायनिक न वापरता एक गावरण गाई 2 घेतलेले आहेत. त्या गावरण गाईचं शेणापासून गोमूत्रापासून मी स्लरी तयार करतो. बरेचसे नमुन्याचे स्लरी तयार करतो आणि 50% जवळजवळ स्लरी मुतारी हे देण्याचा प्रयत्न करतो. आणि सुरुवातीला फक्त भरखत म्हणून शेणखत टाकतो आणि त्याच्याबरोबर एक भेसळ डोस टाकतो. त्याच्यानंतर पाहिजे त्या प्रमाणातच मी औषध फवारणी आणि इतर औषधं वॉटर सोल्युबल सोडतो. त्याच्यामुळे हे पिकाला क्वालिटी आणि हे राहतं. सनबर्निंग का होतं ते मी अजून त्याला वर्ण झाकण्याचा वगैरे काय प्रयत्न केलेला नाही. फक्त झाड अगदी टुंबार आहेत म्हणजे भरपूर पाला भरपूर फांदे त्याच्यामुळे माल हा झाकला जातो. आता ह्याच्यामध्ये मला एक जाणवलं की तुम्ही दोघही राजकारणामध्ये ताई 2003 महिला बाल कल्याणच्या सभापती जिल्ह्याच्या लेव्हलवर काम केलं, तुम्ही जिल्ह्याच्या लेव्हलवर काम केलेला, सरपंच पदावरून काम केलेले. दोघं राजकारणात असताना शेती कशी चांगली? ज्यावेळेस दोघं राजकारणात येतात त्यावेळेस ह्या ज्यावेळेस बाहेर पडत होत्या तुम्ही बाहेर पडत होता, मग एकत्रित कुटुंब आहे की कसं आहे? एकत्रित तर नाही, एकत्रित नाही, परंतु मुलं ज्यावेळेस शिक्षण घेत होती त्यावेळेस मुलांनी पण भरपूर सहकार्य केलं. मुलांचं बी सहकार्य आहे, मुलांचं पण सहकार्य आहे. ज्यावेळेस हे पदा होते त्यावेळेस तुम्ही जास्त शेतीकडे कल देत होता का? नाही, दोघं पण एका टाइम पदावर होतो. दोघंही एका टाइम पदावर होतो. हे ज्यावेळेस जिल्ह्याच्या पदा होते त्यावेळेस तुम्ही? मी जिल्हा बँकेवर संचालक होतो. तुम्ही दोघही जिल्ह्याच्या पदावरती होता. दोघही जिल्ह्याच्या पदावरती असून सुद्धा तुमची शेती चांगली हे खरं वाखाणण्याजोगं आहे. सकाळ संध्याकाळचा भरपूर लक्ष राहायचं, चक्कर मारायचं. तुम्ही टायमिंग मॅनेज कसा करत होता? कसं आहे, फावल्या वेळात भरपूर शेतीवर लक्ष द्यायचं आणि त्याचं जे मॅनेजमेंट आहे एखादा चांगला हुशार गडी त्याला हाताखाली धरून त्याला मार्गदर्शन करायचं आणि नंतर त्याला ते पूर्ण आपण फोनवर किंवा समजा सतत कॉन्टॅक्ट मध्ये राहून ते करून घ्यायचं. त्याच्याबरोबर सुरुवातीला फक्त 1 डाळी माझ्याकडे होतं, आता जवळजवळ 14-15 झाड आहे माझ्या. बरोबर आहे. म्हणजे मला ह्याच्यात एक गमक कळालं की तुम्ही जरी राजकारणात असेल तरी तुमच्याकडे जो कामगार काम करत होता त्याला तुम्ही एक चांगला विश्वासानं तुम्ही सांभाळलं आणि त्याला त्याच्या काय अडचणी असतील त्या दूर केल्या असतील किंवा त्याला जे घरच्यागत वागणूक दिली असेल त्यामुळं तुम्ही जरी बाहेर राहिला तरी तो एक इमानदार माणूस तिथं हे राहिला आणि तुम्ही फोनवर संपर्क केला. कारण मला ही शंका आली की दोघं राजकारणात असताना शेती कशी चांगली, पण मला हेही पाहायला भेटलं आपल्या रूपानं की जरी आपण 100 माणसाचं काम करू शकलो नाही तरी 100 माणसाला कामाला लावू शकतो आणि बाहेर समाजाचं काम करू शकतो. म्हणजे आणि विश्वास किंवा एक समाधान आज तुम्ही इथं आलात, तुमच्या मी 10 वर्ष तुम्ही इथे येत आहे, तुमच्या चेहऱ्यावरती मला नेहमी समाधान पाहायला भेटलं. म्हणजे आज ताईंच्या चेहऱ्यावरती समाधान पाहिलं, म्हणजे समाधानी राहिलं की माणसाला परमेश्वर सुद्धा भरभरून देतो हेही पाहायला भेटलं तुमच्या रूपानं. आणि म्हणून आज तुम्ही कामगारावरती सुद्धा तेवढाच प्रामाणिकपणे विश्वास ठेवला, त्यामुळं मला पहिली शंका आली की तुम्ही एकत्रित कुटुंबातले आहात का. ठीक आहे, तर अशा आज अभंग साहेबांनी या ठिकाणी मोठी पदं म्हणजे जिल्ह्याच्या लेव्हलवर दोघांनी सपत्निक पदं भोगलेली असताना सुद्धा शेती चांगली केली. असंच मी सांगेल की जर आपला शेतकरी असेल त्या राजकारणात असेल की बहुजन समाजातली मंडळी ज्यावेळेस राजकारणात जातात तेव्हा शेतीकडे दुर्लक्ष होतं,
आणि शेतीकडे दुर्लक्ष झालं की राजकारणातही जाऊन उपयोग होत नाही. तर राजकारण केलं पाहिजे, समाजकारण केलं पाहिजे, पण शेतीकडेही तेवढंच लक्ष दिलं पाहिजे. कारण आपल्याला साईड सोर्सेस नसतात. त्यावेळेस मग आम्ही नेहमी मानतो की गावात एखादा सरपंच झाला तर त्याला 5 वर्षांनी एखाद 2 एकर विकावंच लागतील. अशी परिस्थिती मी आजूबाजूच्या गावांना पाहिली. किंवा शेवट मी सुद्धा सरपंच पद भूषवलेले गावामध्ये, कारण लोकच दमकाट होते. सकाळी झोप व्हायच्या, झोपतून उठायच्या आतमध्ये दारात असली. राजकारणात सुद्धा आम्ही इतकं अगदी प्रामाणिक वागलो की कोणाच्या अगदी खिशाला सुद्धा जळ कुठं कधी दिलेलं नाही. त्याच्यामुळे आम्हाला परमेश्वराने अगदी भरपूरून दिलेलं. मग तेच सांगितलं ना, तुमचं समाधानच हे तुमची संपत्ती आहे. कारण पैसा हे समाधान नाहीये. तर समाधान तुमच्या चेहऱ्यावरती व सोडून वाहतं तेव्हाच लोकांची जी कामं केली त्यांचा दुवा तुम्हाला मिळत गेला. हेच खऱ्या अर्थाने या निमित्तानं पाहायला भेटलं. अभंग साहेब, तुम्ही आज संपत्ती या ठिकाणी आलात आणि आज खूप तुम्ही दोघांनी मुलाखत दिली, त्याबद्दल मी केडी चौधरी उद्योग समूहाच्या वतीनं मनापासून दोघांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.